बोल की छकुली. आई बरी आहे का तू? माय काय सांगू ग, संधिवाताचा त्रास लय उठलाय. रात्री 2-2 वाजेपर्यंत झोप लागेना ग बाई. मला सांग की दवाखान्यात घेऊन जायला. तुझ्या भावाला मर्गी आली ग. त्यासाठी विचार जेव्हापासून प्रेमात पडून लग्न करून घेतलंय. आई दिसेना ग, म्हातारी आई. मला एका कोपऱ्यात टाकले ग. मी नुसती एकटी गप गप बसती. तुला ग माझी काळजी नाही तर कुणाला नाही. खरंच लेकी पाहिजे ग, लेकी. पोरांचा काय उपयोग आहे. काय सांगू छकुली तुला, एवढं मरणाचं गरम होते ग. तुझी वहिनी आणि ती कार्टी पिंकी माझ्या समोर बसून आईस्क्रीम खातात ग गारेगार. पण मला म्हणत नाहीत घे जरा, खा जरा. अजिबात नाही. आणि मलाच म्हणते तुला कशाला पाहिजे, तू आहेस म्हातारी. खोकला झाला, सर्दी झाली तर तुला कुठे दवाखान्यात खर्च करायचा. मला या आईस्क्रीमचा तुकडा बी दाखवत नाहीत ग. खरं सांगते. बरं ठेव जरा, करते 5 मिनिटांनी. आई कोण नाही तोपर्यंत पटाटा खाऊन घेते बाई. आता आल्याच्या कारट्या की खाऊन टाकायच्या, पटकन खाते. बाई काय सांगू तुला, रविवारचं कसलं काय ग ते पिझ्झा का ठिझ्झा का मिझ्झा तसलं काय आणून खात्यात. मला देत नाहीत बाई. दात पांढरी शिपतात आणि मजबूत, अजून हाडं कडाडा फोडून खाते. मला म्हणतात मैद्याचं असते ते, मैद्याचं तुझ्या पोटाला पचणार नाही. आणि मला खायचं असलं तर नाही. त्यासाठी मी नुसती जादूट्या न केलं तुझ्या भावावरती. नाही तर पहिला लई चांगलं होतं ग माझं लेक. आता मी काय करू सांग बाई म्हातारी बाई. मी कुठं जाणार, कुणाच्या दारी जाणार. अगं आई तू चहा पिऊन देवळात जाऊन बसत जा. अगं बाई ते बी त्यांना बघवेना. मला म्हणतेस खातीस पितीस मंदिरात जातीस आणि लोकांची चाड्या करत बसतीस, घरच्या बी उचाबत्या काढत बसतीस. ते बी त्यांना बघवेना ग. बाई काय सांगू छकुले, तुला खरं वाटणार नाही ग. ह्यांच्या आंघोळी झाल्या की मी आंघोळीला जाते ना शेवट म्हातारी. शॅम्पू साबण त्यांचं कसलं फेस फास का काय सगळं लपून ठेवतात ग, सगळं लपून ठेवतात. काय माझ्यावर अत्याचार करत. आता मी काय म्हातारी लावून काय कुठं उलटणार आहे. हा तर काय सांगू छकुले, कवा मला असं वाटायले की सगळी इस्टेट विकावं आणि जाऊन दुबईला राहावं. बाई तिकडं कशाला मरायला चालीस का आता. काय सांगू छकुले, सगळी जण माझ्या मरणावर टपल्यात. तुझा दादा सुद्धा माझ्या मरणावर टपलाय. त्यांना असं वाटायला लागले कवा ही म्हातारी मरते आणि ही इस्टेट सगळी माझ्या नावावर करून घेते. खरं तूच माझी लेक शोभतीस. ऐकायला येतोय का आवाज.